घोटाळेबाजांकडून केल्या जाणाऱ्या लुटीमुळे कुपोषणाच्या विळख्यात सापडलेल्या शालेय पोषण आहार योजनेचा बोजवारा उडाल्याचं वृत्त AM News ने प्रसारित केलं होतं. या वृत्ताचा पाठपुरावा करत असताना योजनेतील गंभीर हलगर्जीपणाची बाबही AM News च्या निदर्शनास आली. योजनेअंतर्गत पुरवली जाणारी धान्यही निकृष्ट दर्जाची असल्याचं AM News च्या पाठपुराव्यादरम्यान दिसून आलंय. त्यामुळे या घोटाळ्यातून एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशीच खेळ होत असल्याचं दिसून येत आहे. पाहुयात याविषयीचा AM News चा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. शालेय पोषण आहार योजनेतील धान्य लुटीच्या घोटाळ्यासोबतच योजनेअंतर्गत पुरवल्या जाणारी कडधान्य आणि तांदुळाचा दर्जाही निकृष्ट असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे या योजनेला घोटाळ्याच्या कुपोषणानं पुरता वेढा टाकल्याचं दिसून येत आहे. योजनेअंतर्गत पोषण आहारासाठी पुरवला जाणारा तांदूळ तसंच कडधान्य निकृष्ट दर्जाची असल्याचं AM News ने केलेल्या पाहणीत दिसून आलंय. आपण आलेलो आहोत उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील तांदुळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये. पुरवठादार यांच्याकडून जे धान्य पुरवठा केलं जातं त्यातील डाळीचा हा प्रकार आपण पाहणार आहोत. आपण इथं पाहू शकता की हा पुरवठादाराकडून पुरवठा केलेलं हे धान्य आहे आणि याच्यामध्ये नेमकं हे धान्य कसं येते हे आपण पाहू शकता. हे पहा, जाळं वगैरे याच्यामध्ये थोडंसं दिसतंय लागलेलं आणि पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहार जो आहे तो या पुरवठादाराकडून या शाळांना पुरवण्यात येतोय. जर असंच हे पुरवठादार या लहानग्यांच्या जीवाशी खेळण्याचं जर काम करत असतील तर ती अत्यंत खेदाची बाब आहे. विशेष म्हणजे या निकृष्ट दर्जाच्या तांदूळ आणि कडधान्यांपासून बनवली जाणारी खिचडी ही योग्य पद्धतीनं बनवली जात नसल्याचं दिसून येत आहे. ही आज या शाळेत पोषण आहारासाठी दुपारच्या मध्यान्ह भोजनासाठी तयार केलेली खिचडी आहे आणि याच्यासोबत ऑफिसमध्ये लावण्यात आलेलं आहे की वाटाणाही देण्यात आलेला आहे. मात्र आपण ही खिचडी पाहू शकता की या खिचडीमध्ये कुठल्याही प्रकारे वाटाणे तर दिसतच नाही आहेत, पण मोहरी वगैरे जे वापरायला पाहिजे होतं तेही यामध्ये वापरण्यात आलेला नाही आहे. भाज्यांचं जर पाहायला गेलं तर बटाटे वगैरे इथं भाजीपाला वापरण्यात आलेला आहे, मात्र कुठंतरी यामध्ये मोहरी आणि वाटाणे यांचं प्रमाण कुठंतरी कमी दिसून येते. या एकूण प्रकाराविषयी आम्ही कळंबमधील पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता याची चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. पाककृती ठरलेल्या आहेत, पाककृतीमध्ये कडधान्याचा वापर करणं आवश्यक आहे. जे ज्या पाककृती ठरल्या त्याप्रमाणे देणं अपेक्षित आहे. जर कुठल्याही शाळेमध्ये किंवा असं जर दिलं नसेल किंवा देत नसतील तर आम्ही प्रत्यक्ष त्याची खातरजमा करू, पडताळणी करू, चौकशी करू आणि क्रॉस व्हेरिफिकेशन करून ते चौकशी करून त्याला भाग पाडू द्यायला करू. विद्यार्थ्यांच्या पोषणासाठी सरकारकडून कोट्यवधींचा केला जाणारा खर्च अशा प्रकारच्या हलगर्जी कारभारामुळे अक्षरशः पाण्यात जात असल्याचं दिसून येत आहे. पोषण मूल्य नसलेल्या आहाराचा आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलही आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतलं. यावेळी तज्ज्ञ काय म्हणाले तुम्हीच ऐका. म्हणजे कम्प्लीट प्रोटीन ज्याला म्हणतो आपण, जसं की अंडा आहे, अंड्यामध्ये 100% प्रोटीन आपण मानतो किंवा बायो अंड्याची जी बायो अवेलेबिलिटी असते प्रोटीनची ती 100% असते आणि त्याचं निकृष्ट दर्जाच्या डाळी किंवा हे असेल तर त्याच्यामध्ये मिळणारे एसेन्शियल अमायनो ॲसिडचं जे प्रमाण असतं तर ते कमी असतं, तर डेफिनेटली कुपोषण होणारच निकृष्ट दर्जाच्या डाळीमुळे. किंवा आपल्या पाल्यांना पोषक आहार मिळणं किती गरजेचं आहे ते या प्रतिक्रियेतून अधोरेखित होतं. त्यामुळे पोषण आहार योजनेतील या गैरकारभाराला चाप बसण्याचं महत्त्वही तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे घोटाळ्याच्या कुपोषणातून या योजनेची सुटका करण्यासाठी सरकारनं कठोर पावलं उचलली पाहिजे अशी मागणी आता पुढे येते. शालेय पोषण आहारामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जे अन्न दिलं जात आहे, जे धान्य दिलं जात आहे, त्यातून कुठंतरी विद्यार्थ्यांचं पोषण न करता शोषण करण्याचं काम ह्या सिस्टीमकडून राबवलं जात आहे हे मात्र नक्की आहे. येत्या काळामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं अन्न मिळतं का हे पाहण्यासाठी आपल्याला काही वेळाची वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खादिम सय्यदसह ओंकार कुलकर्णी, AM News, उस्मानाबाद.